हरिओम, मी मंजुषा वीरा मुळे, औरंगाबाद शहर केंद्र. इथे असे अनुभव बापूंचे अनेकांना येतात, अगदी पावलोपावली येतच असतात. पण काही ठराविक अनुभव असतात की जे परत सांगावेसे वाटतात किंवा आपण ठळकपणे ते सांगू शकतो. अशातले दोन अनुभव मी तुम्हाला आज सगळ्यांना सांगणार आहे. पहिला अनुभव असा आहे की 2013 माझं प्रमोशन झालं आणि माझी जालन्याला ट्रान्सफर झाली. जालन्याला ट्रान्सफर झाली आणि माझं डेली अपडाऊन सुरू झालं. सकाळी 8:30 मी सगळं आवरून घराबाहेर निघायचे. ब्रांच तशी नवीन होती माझ्यासाठी, पण हळूहळू सगळ्यांशी माझी मैत्री झाली, त्याच्यामुळे सगळ्यांशी माझी जुळून आलं. पण ब्रांच मॅनेजर असे होते ना की माहिती नाही, तो विक्षिप्त माणूस होता आणि अनेक वेळा अनेक प्रकारे अपमान करणं, चार चौघांमध्ये वेडोवाकडं बोलणं हे त्यांची कदाचित सवयच होती. पण ती मला खूप जड जात होती आणि पावलोपावली त्या अपमानाचा, त्या सगळ्या गोष्टींचा मला खूप त्रास व्हायचा. सतत वाटायचं असं, काय आलो आपण इथे, कशासाठी आलो, नसतो आलं तर बरं झालं असतं का. पण ते प्रमोशन मी परीक्षा देऊन, इंटरव्ह्यू देऊन आणि बापू कृपेनेच मिळवलं होतं. मग असं का होतं? मग सारखे उपासना, मनात येईल ते जग, प्रवास करताना सतत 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 आणि रोज असं वाटायचं, का येतो आपण इथे, का येतो, नाही यायला पाहिजे. पण मग परत बापूंचा विचार आला की असं वाटायचं की नाही, इथे कुठेतरी आपलं आपण असा विचार नाही करायला पाहिजे. आणि मग बसनी जाताना येताना मी शक्यतो बसमध्ये जागा अशी मिळवायची की जी मला कम्फर्टेबल असेल आणि शक्यतो मी कंडक्टरच्या शेजारच्या सीटवर बसायचे. आणि एकदा दोनदा असं झालं की मी खूप मॉरली डाऊन असायची ऑफिसला जाताना, की असं वाटायचं नाही जायला पाहिजे, नाही जायला पाहिजे. पण कुठेतरी जो मनात जगील, श्रीराम जयराम म्हणत राहा, काहीतरी काहीतरी म्हणत राहा असं. आणि सतत असं वाटायचं की बापू माझ्यासोबत आहेतच, पण आणि तो खूप वाईट विचार असतो, असं नाही यायला पाहिजे. पण शेवटी आपण एक सर्वसामान्य आहोत तर त्याच्यामध्ये असं किंतु परंतु येतात, येऊ शकतात. आणि त्या दिवशी असं झालं की माझ्या डोक्यामध्ये असं होतं, म्हटलं नाही आता आपल्याला वापस जायचं. आणि माझ्या डोक्यात असं विचार येत असतानाच मी डोळे उघडून बघते तर समोर एक हे चालली होती कार, आणि त्या कारच्या मागच्या बाजूला बापूंचा दोन्ही हात असे असलेला आशीर्वादाचा फोटो होता. बापूंनी मला इतकी मोठी खूण दिली होती की तू घाबरू नकोस, मी तुझ्या समोर आहे आणि प्रत्येक संकटामध्ये मी तुझ्या समोर आहे. माझ्यावर आधी संकट येईल, त्याच्यानंतर तुझ्यापर्यंत पोहोचेल, ह्याच्यापेक्षा आणखीन महत्वाची खूण आणखीन काय द्यावी बापूंनी. तर अकारण कारुण्याचे बरसात करतच असतो. आपण भांड उपडं धरतो का पालथं धरतो हा आपला कर्मस्वातंत्र्याचा विषय येतो. पण प्रत्येकाने हा विचार करावा की बापू आपल्यावर अगदी बरसतच असतो, तो आशीर्वाद देतच असतो. तसाच दुसरा एक अनुभव सांगायचा म्हणजे संक्रांतीच्या वेळेला प्रपत्ती असते. मी ऑफिसमधून घरी जाऊन बरेचदा सगळी तयारी करून प्रपत्तीला पोचते. तिथून बरेचदा असं होतं की उशीर होतो, तिथलंही सोडायचं नसतं, जग जागर सगळं करायचं असतं. आणि मग तिथून घरी पोचल्यानंतर मग तो सांबार करायचा, त्याच्यानंतर जेवण. आणि सासूसरे घरी असल्या तर थोडंसं टेन्शन पण असायचं की त्यांना उशीर होतो. पण मग एकदा असंच झालं की मागच्या मला वाटतं 2-3 वर्षापूर्वीचे जेव्हा प्रपत्ती होत होती तेव्हाची गोष्ट. आम्ही बहीण वगैरे सगळे म्हणून आम्ही 7-8 जण असायचो. तर मी म्हणायचे की आपल्या सांगण्यात का नाही आपण करत गं, आपण इतके जण आहेत. तर तिथे गेल्यानंतर बरेचदा यायला उशीर होतो. तर माझी बहीण म्हणाली की अगं तू सगळं सामान आपल्याला अरेंज करायला लागेल, त्याच्यापेक्षा यावेळेस आपण तिकडेच जाऊया. पण योगायोग म्हणायचं, बापूंचं विचार म्हणजे बापूंच्या कृपा म्हणायची, काय म्हणायचं ते माहिती नाही. आपल्या अकारण म्हणजे आपल्या बुद्धीच्या बाहेरच्या काही गोष्टी आहेत की ज्या आपण सर्वसामान्यपणे नाही टॅली करू शकत. पण त्याच्यामध्ये असं झालं की त्यावेळेला केंद्राने आमच्या म्हणजे कॉलनीमध्ये एक रिकामा प्लॉट आहे, तोच प्रपत्तीसाठी घेतला. दुपारपासून तिथेच सगळी तयारी सुरू झाली आणि बापू, आई आणि दादा फोटोच्या रूपाने त्या दिवशी जवळपास ती सगळी तयारी होईपर्यंत 1-1.25 तास माझ्या घरात होते. आणखीन काय पाहिजे ना, म्हणजे मी कुठेतरी जाण्याचा किंवा मी अंगणामध्ये करायचा विचार करत असताना बापूंनी ते सगळं माझ्या कॉलनीतल्याच प्लॉटवर सगळं करून घेतलं, जेणेकरून मला कुठल्याही प्रकारे तयारी करायला हे नको किंवा त्रास नको. बापू तुझ्या चरणी एवढीच प्रार्थना करते की तू सतत मला असेच म्हणजे आशीर्वादाचं हे तर देतच राहतो, पण तुझ्या चरणी मला सतत दृढ राहण्याची बुद्धी दे, तुझ्यापासून लांब जाण्याची कधी दुर्बुद्धी मला होऊ देऊ नकोस. श्रीराम अंबज्ञ हरिमा.